चं नाव गुंजत आहे. त्याचप्रमाणे या कोकणची ही लोककला म्हणजेच बहुरंगी नमन आणि ही लोककला वाढवडीलांनी जपलेली ही पायवाट आमच्या कोकणातील युट्यूबर आयोजित आजचा हा कार्यक्रम माबळे जाधववाडी ग्रामदेवता मंडळ यांचं हे आज नमन या ठिकाणी सादर होत आहे. आजच्या हा कोकणातील युट्यूबर्स आयोजित आमचा हा सलग 6वा कार्यक्रम रसिक हो आपण हाऊसफुल केल्याबद्दल आम्ही आपले सतत ऋणी आहोत. असंच प्रेम आमच्या कोकणातील युट्यूबर्स यांच्यावरती राहू द्या हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी सर्व आलेल्या शाहीर मंडळी कलाकार मंडळी यांचं कोकणातील युट्यूबर्स यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आजच्या या कलेला सादर करण्यासाठी ग्रामदेवता मंडळ माबळे जाधववाडी यांचं या मुंबईच्या मुंबापुरीत हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे रसिक हो आजचा हा कार्यक्रम सलग 6वा कार्यक्रम या कोकणातील युट्यूबर्स यांच्या आयोजनात हा हाऊसफुल झाला आहे. त्याबद्दल सर्व रसिकांचे मायबाप रसिकांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आमची कोणाशी स्पर्धा नाही ना आमची कोणाशी चढाओढ नाही. फक्त कोकणातील कलाकार घराघरात पोचवा हीच आमची घोडदौड अशीच पुढे चालत राहील आणि त्यासाठी रसिक हो तुमचे आशीर्वाद आमच्या कोकणातील युट्यूबर्स यांच्या प्रेमापोटी आमच्या कलेवर आणि आमच्या नितांत युट्यूब प्रेमींवर सतत राहील हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आमच्या या कोकणी युट्यूबर्स या कुटुंबातील सुजित साखरकर यांच्या आईला देवाज्ञा झाली. त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि आजचा हा कार्यक्रम रसिक हो आपल्या साथीनं आपल्या संगतीनं आपल्याला अर्पण करतो. आणि लोककलेची ही घोडदौड अशीच चालत राहील हीच आमची कोकणी युट्यूबर्सची विनंती करतो. आणि आपलं हे प्रेम असंच राहील हीच अपेक्षा करतो. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय माझा कोकण, जय जय माझा कोकण, जय जय माझा कोकण. सप्तसुरात रंग भरण्यासाठी ढोलकीचा नाद पाहिजे. सप्तसुरात रंग भरण्यासाठी ढोलकीचा नाद पाहिजे. आणि या माबळेवाडीच्या कलाकारांना रंग देण्यासाठी रसिक हो तुमच्या टाळ्यांचा आवाज पाहिजे.